मराठा समाजाचे कैवारी म्हणून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये आमदार विनायकराव मेटे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे। आमदार विनायकराव मेटे यांच्या शिवसंग्रामच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र कार्यकर्त्यांची मोठी फौज पाहायला मिळते। बीड जिल्हा शिवसंग्रामचे सरचिटणीस असलेले अनिल घुमरे पाटील हे शिवसंग्रामचे संस्थापक असलेल्या विनायकराव मेटे साहेबांच्या बाबतीत बोलताना सांगतात की मराठा समाजासाठी साहेबांचं कार्य हे अविस्मरणीय असे आहे, म्हणून मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्ह्यामध्ये कार्य करत आहे। न्यूज वन महाराष्ट्र या महाराष्ट्रातील लोकप्रिय मराठी वाहिनीच्या मुलाखतनामा या विशेष कार्यक्रमांतर्गत प्रसिद्ध मुलाखतकार संतोष रोकडे यांनी घेतलेल्या विशेष मुलाखतीच्या निमित्ताने बोलत असताना अनिल घुमरे पाटील आणखी काय बोलले ते पहा। नमस्कार, मुलाखतनामा या कार्यक्रमात महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांचे स्वागत। मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आम्ही मुलाखत आयोजित केली आहे बीड नगरीतील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व अर्थातच शिवसंग्रामचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय अनिल घुमरे पाटील। अनिलजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत। सुरुवातीला या ठिकाणी आमचे प्रेक्षक उत्सुक आहेत, काय सांगाल नेमकं? या ठिकाणी आपण जी मुलाखत आयोजित केली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि या पार्श्वभूमीवर आपण जी माझी मुलाखत घेत आहे त्याबद्दल मी आपल्या चॅनलचं आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो। स्वतःबद्दल सांगताना काय सांगाल नेमकं? माझं बालपण तसं ग्रामीण भागामध्ये गेलं। बीडपासून 5 किलोमीटरवर असलेल्या वरवटी या ठिकाणी माझा जन्म झाला आणि त्या ठिकाणी मी 4थीपर्यंतचं शिक्षण त्या ठिकाणीच घेतलं। माझे वडील हे भारतीय सैन्यामध्ये नोकरी करत असल्यामुळं, देशसेवा करत असल्यामुळं काही काळ मला त्यांच्याबरोबर बाहेरही राहता आलं। मथुरासारख्या ठिकाणी मी त्यांच्याबरोबर अगदी लहानपणी लहान असताना होतो। त्यानंतर 4थीपर्यंतचं शिक्षण वरवटी या ठिकाणी झालं आणि वडील जेव्हा नेव्ही आर्मीमधनं रिटायर झाले त्यानंतर आम्ही बीड शहरामध्ये राहण्यासाठी आलो। वडील सैन्यात असल्यामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी जाता आलं, वेगवेगळ्या प्रदेशाला भेट देता आली। तर एक आपला जिल्हा, आपलं राज्य सोडून जेव्हा तुम्ही बाहेर गेलात अगदी बालवयामध्ये, तेव्हा नेमका फरक काय तुम्हाला जाणवला त्या ठिकाणी आणि काय शिकता काय सांगितलं? फरक जाणवा एवढा आणि ते वय नव्हतं माझं त्यावेळेस। अगदी बालपणी मी वडिलाबरोबर, परंतु त्या ठिकाणी जे लहानपणी माझ्यावर जे संस्कार झाले, मिलिटरीच्या कॅम्पमध्ये मिलिटरीचा परिसर पाहायचा, देशसेवेसाठी लढणारे सैनिक हे अगदी लहानपणी जन्मल्यापासून माझ्या डोळ्यासमोर होते आणि त्याच पार्श्वभूमीवर मग जेव्हा मी तरुण वयामध्ये पदार्पण केलं अगदी 16-17व्या वर्षीच, तर बीडसारख्या ठिकाणी एक हिंदुत्वाचं वारं वाहत होतं आणि त्या ठिकाणी मग मी शिवसेनेसारख्या एका पक्षामध्ये, एका संघटनेमध्ये ओढल्या गेलो। त्याला कारण लहानपणीपासून देशसेवा आणि हेच कारण होतं। मला एक विचार असं वाटतं की ज्याप्रमाणे घरचं वातावरण असेल त्या वातावरणाचा बराचसा नाही सगळा परिणाम त्या लेकरावर होतो। तर वडील सैन्यामध्ये असताना प्रचंड शिस्त, राष्ट्रप्रेम या सगळ्या गोष्टी काय नेमका कशा पद्धतीने तुम्हाला तुमचे वडील या ठिकाणी ट्रीट करायचे, म्हणजे कसे वागवायचे, कसे सांभाळायचे, काय सांगा? साधारण माझे वडील 1978ला रिटायर झाले। म्हणजे त्याच्या अगोदरचं जर भारतामधलं आणि देशामधलं सैनिकाचं जी एक शिस्तीचं होतं आणि एक देशसेवेचं जे वातावरण होतं ते अगदी स्वातंत्र्यानंतरचा तो काळ होता। 78चा म्हणजे नंतर खूप वर्ष झालेली नव्हती, परंतु त्या ठिकाणी परिस्थितीनुसार त्या लोकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वडिलांमध्ये तर देशसेवा होतीच। 21-22 वर्ष वडिलांनी माझे देशसेवेसाठी अगदी लद्दाखसारख्या ठिकाणी त्यांची काही वर्षे गेली, परंतु वडिलांची शिस्त होतीच आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांसाठी काम करणं, देशासाठी काम करणं हे माझ्या वडिलांनी मला लहानपणापासून शिकवलेलं होतं। निश्चितच या ठिकाणी ज्याप्रमाणे एक सैनिक राष्ट्राची सेवा करतो त्याचप्रमाणे घरात देखील एक शिस्त असते आणि ती शिस्त तुम्हाला लाभली। मला विचारावं असं वाटतं की मग तुमचं राजकारणात किंवा संघटनेमध्ये येणं वडिलांना किंवा आईला हे पसंत होतं का त्यांच्या विरुद्ध होतं, काय सांगा? नाही, वडिलांचा तसा पाठिंबाच होतो, कारण की 86-87 साली जी शिवसेना जी महाराष्ट्रात काम करत होती तर ती राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक महाराष्ट्रामधील तरुणामध्ये एक महाराष्ट्राचं अभिमान वाटावा असं काम त्या काळात शिवसेनेच्या वतीने होतं आणि ती एक प्रकारची समाजसेवाच होती। आणि वडिलांना मी शिवसेनेत काम करतो याचं काही वावं वाटलं नाही आणि मला सांगायला अभिमान वाटेल की अगदी सुरुवातीच्या
जे आमची बीड शहरामध्ये बैठक झाली आणि मोजके एक 5-50 लोक जी बैठकीला होते, त्याच्यामध्ये त्या बैठकीच्या आयोजनापासून माझा अगदी कमी वयामध्ये सहभाग होता या ठिकाणी बीड शहरामध्ये शिवसेना स्थापन करताना. आणि त्यानंतरच्या काळातही अगदी माझ्या घरीच मी शिवसेनेचं कार्यालय 4-5 वर्ष जिल्ह्याचं कार्यालय माळेवासारख्या ठिकाणी चालवलं. आमचे त्यावेळेचे नेते आदरणीय सुरेशरावजी नवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बीड शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं समाजसेवेचं काम करत होतो त्यावेळेस. वडील ठीक आहे, आपण संघटनेत आलात, राजकारणात सक्रिय आहात, परंतु वडील सैनिक होताना तुम्हाला असं वाटलं नाही का की आपणही राष्ट्रीय सेवा करावी, आपणही सैन्यामध्ये भरती व्हावं? काय सांगता? जेव्हा सैन्यामध्ये भरतीचं वय आलं त्याच वेळेस मी अगदी 16व्या-17व्या वर्षी म्हणजे 18व्या वर्षीच मी शिवसेनेसारख्या संघटनेत म्हणजे काम करायला सुरुवात केली. आणि एक प्रकारची मला देशसेवाच वाटायची त्यावेळेस काम करताना. त्यामुळं मला असं वेगळं सैन्यामध्ये जावं वाटलं नाही. परंतु ही जे काम करतो तर ती एक सैनिकाचंच काम आहे, कारण की त्यावेळेस शिवसैनिकच म्हटलं जायचं. गुमरे साहेब, मला विचारू असं वाटतं की सैनिक न होता तुम्ही शिवसैनिक झालात आणि आता या ठिकाणी शिवसंग्रामचे सुद्धा सैनिक आहात खऱ्या अर्थानं. तर काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी सैनिकाचा मुलगा ते शिवसंग्रामचा सैनिक सेनापती झाला, काय सांगाल? राजकारण करत असताना किंवा समाजकारण करत असताना मुळात आम्ही जेव्हा काम करायला सुरुवात केली 85-86 साली मी स्वतः जेव्हा काम करायला सुरुवात केली त्यावेळेस काही राजकारणाचा आम्हाला कुठलाही गंध नव्हता. आणि त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला कोणी राजकारणामध्ये जवळ करतही नव्हतं. अगदी एका मोठ्याचा मुलगा नंतर राजकारणात येणार, तोच मोठा होणार, ही परंपरा त्यावेळेस चालत होती. परंतु शिवसेनेसारख्या संघटनेमधून आम्ही काही लोकांनी काम करायला सुरुवात केली आणि हे काम करत असताना बीडसारख्या ठिकाणी आम्हाला यशही आलं. बीडचा विधानसभेचा आमदार आम्ही करू शकलो. त्यावेळेसचे आदरणीय सुरेशरावजी नवले साहेब हे त्यावेळेस जवळजवळ 15-20 हजार मतांनी 91-90च्या इलेक्शनला निवडून आले बीड विधानसभेमध्ये. आमच्या कामाचं आम्हाला फळ भेटलं. त्यानंतरही पुढं 5 वर्षांनी परत बीडसारख्या ठिकाणी शिवसेनेचे ते आमदार राहिले आणि मी त्यांच्याबरोबर 20-22 वर्ष त्यांच्याशी एकनिष्ठ राहूनच काम करत राहिले. वाघाच्या डरकाळीपासून सुरू झालेला प्रवास सिंहाच्या गर्जनेपर्यंत घेऊन पोहोचलाय, काय सांगाल? सुरेश नवले साहेबाबरोबर काम करत असताना 2014 साली या ठिकाणी आदरणीय विनायकरावजी मेटे साहेब हे विधानसभेचे उमेदवार झाले आणि मेटे साहेबांचं काम मी खूप दिवसापासून पाहत होतो. मी जरी शिवसेनेत काम करत असलो, नवले साहेबाबरोबर काम करत असलो, तरी मेटे साहेबांचं जे सामाजिक काम आहे, विशेषतः मराठा आरक्षण असेल, बहुजन समाजातील युवकांना मार्गदर्शन करण्याचं जे काम होतं, त्यामुळं साहजिकच मी त्यांच्याकडं एक आकृष्ट, त्यांच्याकडं मला त्यांच्याविषयी एक वेगळी भावना तयार झालेली होती. आणि 2014ला जेव्हा त्यांनी विधानसभा इथे लढवायची ठरवली त्यावेळेस मी ठरवलं की आता आपण मेटे साहेबांवर काम करायला काही हरकत नाही आणि त्या ठिकाणी मी त्यांच्याबरोबर कामाला सुरुवात केली. 2014च्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने काही कमी मताने मेटे साहेबांचा पराभव झाला, परंतु त्या ठिकाणी आम्ही न थांबता आज 2014पासून आज 2021 येते मेटे साहेब ही काम करतात आणि आमची खालची टीमही अवरात्र काम करतात. मला अगदी आवर्जून विचारावं असं वाटतं की तुमचे नायक म्हणजेच ओघाण्याचे भोजनाचे नायक असलेले या ठिकाणी विनायकरावजी मेटे साहेब. कारण नायक यासाठी म्हटलं की जो सर्वांसाठी झगडतो, सर्वांसाठी कार्य करतो, काम करतो आणि असं हे उत्तुंग व्यक्तिमत्व आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतायत. तर कशा पद्धतीने या ठिकाणी काम करतायत, कामाचा विस्तार कसा आहे आणि एक वेगळी ओळख याच्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने निर्माण केली आहे, काय सांगता? या ठिकाणी मी अभिमानाने सांगू इच्छितो की मेटे साहेबांना जे ओळखतात किंवा मेटे साहेबांना जे जाणतात त्यांना त्यांचा पिंड मूळतः हा समाजसेवेचा आहे. अखिल भारतीय मराठा महासंघापासून त्यांची सुरुवात झाली आणि आजही शिवसंग्रामच्या आमच्या संघटनेवर अखिल भारतीय मराठा महासंघाचे विचार जे आहेत किंवा अण्णासाहेब पाटलांचे जे विचार आहेत त्याच विचारावर आम्ही या ठिकाणी काम करतो. मुळात राजकारणामध्ये किती यश येईल हे आम्ही काय पाहत नाही, परंतु समाजसेवेमध्ये मात्र आम्ही बीड या जिल्ह्यामध्ये चांगलं काम मेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली करतोय. तुम्हाला सांगतो आम्ही वर्षभरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करतो. बीड शहरासारख्या ठिकाणी गेले 4 वर्षापासून 31 डिसेंबरला आम्ही व्यसनाच्या विरोधामध्ये व्यसनमुक्ती अभियान म्हणून दरवर्षी वर्षभर कार्यक्रम आयोजित करतो. बीड शहरामधील जे साफसफाईचे काम आम्ही केले, ते गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटण्याचे कार्यक्रम केले. बहुतांशी आमचे वर्षभर जे प्रोग्राम असते शिवसंग्रामचे
ते वर्षभर समाजाला काहीतरी आपण देणं लागतो आणि समाजाचं कुठंतरी आपण ऋण फेडलं पाहिजे हे दृष्टिकोन समोर ठेवूनच आम्ही विनायकरावजी मेटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतो आणि त्याच विचाराचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी असल्यामुळं त्यांच्याबरोबर काम करण्यामध्ये वेगळाच आनंद भेटतो. निश्चितपणे या ठिकाणी आपला नेता मोठा व्हावा, आपला पक्ष मोठा व्हावा आणि आपल्या नेत्याबरोबरच या ठिकाणी अगदी समाजसुद्धा मोठा व्हावा ही भावना या ठिकाणी अनिलजी घुमरे यांची आहे आणि ते सांगतायत की मला नेतृत्व मेटे साहेबांचं यासाठी आवडलं कारण मेटे हे मोठे नाहीत तर मनाचे मोठे आहेत आणि मनाचा मोठा असलेला नेता म्हणजे मोठे साहेब आणि विनायक या नावातच नायक आहे म्हणून माझा नायक हा विनायक आणि म्हणून या ठिकाणी साहेबांबरोबर मी काम करतो. मला वाटतं की साहेबांबरोबर काम करणारी अशी लाखो माणसं आहेत जी साहेबांवर खूप प्रेम करतात आणि त्यातले एक अनिलजी घुमरे पाटील. अनिलजी मला आणखी विचारावं असं वाटतं की आपण संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीचे बीड तालुका अध्यक्ष होतात तर एक तालुका अध्यक्ष या नात्याने आपल्याला एक काय काम करता आलं काय सांगाल? आदरणीय विनायकरावजी मेटे साहेबांनी जेव्हा या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची सत्ता होती तर पालकमंत्र्याकडं आग्रह करून मला बीड तालुका संजय गांधी निराधार समितीचं अध्यक्ष केलं आणि अध्यक्ष केल्यानंतर जेव्हा मी त्यांना त्यांच्याकडून नियुक्तीपत्र घेतलं त्यांच्या हाताने त्या दिवशी मला मेटे साहेबांनी सांगितलं की अनिलराव तुम्हाला या समितीचं अध्यक्षपद केले परंतु आता तुम्ही शिवसंग्रामचे राहिलेले नाही तर तुम्ही एक सर्वसामान्य लोकांचे झालेले आहे. तुम्ही त्या ठिकाणी काम करत असताना कुठलाही जात पाहू नका, कुठलाही धर्म पाहू नका, कुठलीही पंथ पाहू नका आणि कुठलाही पक्ष न पाहता जो कोण निराधार आहे त्याला न्याय द्यायचं काम करा, जो कोणी वंचित आहे त्याला न्याय द्यायचं काम करा. त्या ठिकाणी कुठलंही राजकारण होता कामा नये आणि अगदी मला सांगायला अभिमान वाटतो की त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला होता त्या विश्वासात पात्र राहून मी 2-2.5 वर्ष त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू शकलो. जवळजवळ 2,000 ते 2,500 विधवा महिला असतील, काही अपंग मंडळी, अपंग दिव्यांग लोक असतील त्यांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी मी केलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी निवडणूक रणसंग्राम म्हटलं की शिवसंग्राम मागे हटणार नाही आणि प्रत्येक निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये शिवसंग्रामला एक विजयी पताका देण्याची जबाबदारी आपल्यासारख्या सैनिकावर असते. तर या ठिकाणी मला विचारावं असं वाटतं की आजवर अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, आणखी लढायच्या आहेत, परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला काय वाटतं की अशी म्हणजे यानंतरची पुढची जी काही रणनीती असेल किंवा पुढचा जो काही प्रोग्राम असेल पक्ष बांधणीचा किंवा पक्षांमधील कार्यकर्त्यांची संख्या वाढवण्याचा तर त्यासाठी विशेष काय प्रयत्न असतील कारण आपण बीड जिल्हा सरचिटणीससुद्धा आहात शिवसंग्रामचे, काय सांगाल? निश्चितपणे सांगाल की बीड जिल्ह्यामधील जनता ज्या पद्धतीने आज विनायकरावजी मेटे साहेबांवर प्रेम करते या जिल्ह्यातील प्रत्येक माणसाला एक मेटे साहेबांकडून अपेक्षा आहे आणि मेटे साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये फुलतंय हे बीड जिल्ह्यातील लोकांना निश्चितच आनंदाचं आहे. या ठिकाणी काम करत असताना आम्ही मागच्या वेळेसही या जिल्ह्यामध्ये निवडणुकीला सामोरे गेलो. आमच्या भारतीय संग्राम परिषदे नावाचा जो पक्ष आहे शिवसंग्राम अंतर्गत त्यामार्फत आम्ही त्या ठिकाणी सामोरे गेलो. त्या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीचं यश आलं आणि बीड जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष आमच्या शिवसंग्रामचा झाला. याच पद्धतीने या जिल्ह्यामध्ये लोकांचा विश्वास असल्यामुळे शिवसंग्रामावर विश्वास आहे आणि विनायकरावजी मेटे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे की गोरगरीब लोकांसाठी काम करणारा जर कोणी या जिल्ह्यात नेता असेल तर ते विनायकरावजी मेटे साहेब हे मी म्हणत नाही, या जिल्ह्यातील जनता म्हणते. शेवटी एक सामान्य कुटुंबामध्ये येऊन महाराष्ट्रामध्ये स्वतःचं कर्तृत्व गाजवणारे या जिल्ह्यामध्ये खूप कमी लोक आहेत आणि त्या धर्तीवर आज विनायकरावजी मेटे साहेबांचं नाव या जिल्ह्यात घेतलं जातं. या जिल्ह्यामधील प्रत्येक जनतेला मेटे साहेबांचा अभिमान आहे. त्यामुळे मेटे साहेबांच्या पक्षाला निश्चितच या ठिकाणची जनता साथ देते आणि देत राहील, याबद्दलही देत राहिलेली, कालांतराने देईल ही अपेक्षा आहे. परंतु तेवढ्यावर थांबता आम्ही आमच्या कामामधून आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन लढतो. आम्ही सातत्याने आता मागच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असं या ठिकाणी शेतकऱ्याच्या लाईटचा प्रचंड लाईटचा प्रश्न निर्माण झाला होता. त्या लाईटच्या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही रस्ता रोको केलो. जिनिंगवर कापसाची खरेदी होत नव्हती, त्या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आमचे लोक हे केले. बीड शहरामधील रस्त्याची कामं पूर्ण रखडलेली होती, त्या ठिकाणी आम्ही 4-4 दिवस उपोषणाला बसलो. पाण्याचा प्रश्न निर्माण झाला तर आम्ही महिलांचा खूप मोठा काल परवाच
एक हांडा मोर्चा आयोजित केला होता आणि नगरपालिकेला जॉब विचारण्याचं काम केलं. त्यामुळे जे काम आज दिसतं या जिल्ह्यामध्ये, सामाजिक काम असू द्या, लोकांचे प्रश्न घेऊन जायचं काम घेऊन असू द्या, ते फक्त शिवसंग्रामचं दिसते. त्यामुळं लोक काम करणाऱ्याच्या पाठीशी निश्चित राहतात. आणि या जिल्ह्यामधला आत्तापर्यंतचा अनुभव की एखाद्या नेतृत्वानं जर काम करायचं ठरवलं आणि तो काम करताना जर जनतेचा पसंत पडलं तर जनता सगळे हे बाजूला ठेवून त्या नेत्याच्या पाठीशी राहतात. आणि तोच विश्वास असल्यामुळं या भविष्य काळामध्ये आम्हाला निवडणुकीच्या राजकारणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये यश भेटेल ही आम्हाला अपेक्षा आहे. घुमा फिरा के बात करने की आदत नाही असं म्हणणारे अनिल घुमरे. मला वाटतं की कुठलीही गोष्ट अगदी फिरून सांगायची नाही, जे सांगायचे ते सरळ बेधडक आणि जे आहे ते अगदी तोंडावर बोलणे. कदाचित मला वाटतं अशीच माणसं खरी असतात, सच्ची असतात आणि असं हे खरं प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणजे अनिलजी घुमरे. मला याच मुद्द्याला घेऊन मला विचारावं असं वाटतं की एक प्रामाणिक आणि सरळ चालणारा, सरळ बोलणारा नेता व्यक्ती म्हणून आपली ओळख आहे. मला वाटतं की पदापेक्षा सुद्धा हा सन्मान फार मोठा असतो. काय सांगाल? कारण नेता म्हणलं की घुमा फिरा काय असतं, परंतु अनिल घुमरे असं म्हटल्यानंतर घुमा फिरा के कुछ नाही, अगदी सरळ असतं. काय सांगाल? मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की माझ्यामध्ये जे देशसेवेचं प्रेम आहे ते माझे वडील भारतीय सैन्यामध्ये काम करत असल्यामुळं कदाचित ते माझ्या रक्तामध्येच असेल की कुठलीही गोष्ट खोटं बोलायचं नाही, जे आहे ते सत्य समोर ठेवायचं आणि सतत काम करत राहायचं. कामाच्या बदल्यामध्येच लोकांकडून अपेक्षा ठेवायच्या, आपण काम न करता लोकांकडून कुणाकडून अपेक्षा ठेवायच्या नाही. हे अगदी लहानपणापासून मला आहे आणि मला अभिमान वाटतो की ह्या माझ्या जो स्वभाव आहे त्या स्वभावाचेही काही लोक मला त्याचं खूप मोठं त्याच्यामुळे समर्थन बी भेटतं आणि आपण आपल्या पद्धतीने काम करत राहावं. जनता निश्चितच आपल्या पाठीशी राहील, परंतु आपण काम करत राहावं हा माझा मूळ उद्देश आहे. आपण काम न करता कुणाकडून फुकटच्या अपेक्षा ठेवू नये. मग तो नेता असू द्या किंवा जनता असू द्या, आपण आपल्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे काम केलं तर निश्चितच आपला नेताही आपल्या पाठीशी राहतो आणि जनतेशी आपण एकनिष्ठेने जर काम केलं, जनतेचे प्रश्न सोडू शकलो अगदी चांगल्या भावनेतून, तर जनताही आपल्या पाठीशी राहते. राहिला प्रश्न इतर लोकांचा, तर आपण आपलं जर लोकांशी नीट वागत राहिलो तर विनाकारण लोक तुम्हाला काही नावं ठेवण्याचं कारणच राहत नाही. कारण की तुम्ही प्रामाणिक आहात हे लोकांना निश्चितच लक्षात येतं ना. आजही या जगामध्ये चांगलं काम करणाऱ्या पाठीशी निश्चित जनता राहते, लोक राहतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. एक शेवटचा प्रश्न आहे. या ठिकाणी शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय आमदार विनायकरावजी मेटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतायत. तर जाता जाता या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून पुढं आपण काय करणार आहात आणि साहेबाबद्दल 2 शब्द व्यक्त करावेत. मला सांगायला अभिमान वाटतो की या महाराष्ट्रामध्ये असं एक नेतृत्व आहे जे की ग्रामीण भागामधून गेले, स्वकर्तृत्वानं फुलणारं नेतृत्व म्हणजे विनायकरावजी मेटे साहेब. अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाच्या पाठीशी उभा राहणं, सत्य तेच करणं आणि कुठल्याही परिस्थितीला न डगमगता सामोरं जाणं हे गुण त्यांच्यामध्ये मला दिसतात. कार्यकर्त्याला मोठं करणारा, मी तर असं म्हणेल की बीडचा शिवसंग्राम हे नेते बनवण्याचा कारखाना आहे आणि त्याचे कारखानदार आमचे मेटे साहेब आहेत. या ठिकाणी तुम्ही या जिल्ह्यामध्ये पाहत असाल तर असंख्य जे नेते ते त्याच्याच नेतृत्वाखाली काम करून आज दुसऱ्या पक्षामध्ये नेते झालेले, परंतु सामान्य कार्यकर्त्याला, बहुजनातल्या सामान्य कार्यकर्त्याला नेता बनवणारा हा महान नेता आहे असं मला वाटतं. आणि विनायकरावजी मेटे साहेब यांच्यासारखे नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलं ते खरंच महाराष्ट्रातील आम्हा सर्वांचं एक भाग्य समजतो. आणि या जिल्ह्यामध्ये मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय ह्याचा मला अभिमान वाटतो की मी अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करतो की जे स्वाभिमानाने आज बीडसारख्या ठिकाणाहून मुंबईमध्ये जाऊन, महाराष्ट्रामध्ये जाऊन आपलं कर्तृत्वानं नाव कमवलेलं अशा नेत्याचा कार्यकर्ता म्हणून काम करायला मला निश्चित अभिमान वाटेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी आदरणीय विनायकरावजी मेटे साहेबाला अभिमान वाटावा. कारण की शेवटी मेटे साहेब आज काय बीड जिल्ह्याचे नेते नाहीत, अवघ्या महाराष्ट्राचे नेते. त्यांनी जिल्ह्याची जिम्मेदारी आमच्यासारख्याच काही कार्यकर्त्यावर सोपवलेली, तर त्यांनी जी जिम्मेदारी सोपवलेली त्यांच्या जिम्मेदारीला आणि त्यांना अभिमान वाटल असंच काम या ठिकाणच्या शिवसंग्रामच्या वतीनं आणि आमच्या वतीनं आम्ही करत राहू. आणि एक दिवस या महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ की आमच्या नेत्याची ताकद किती मोठी आहे. एक काळ असा होता की दाम घरी काम, परंतु अनिलजी घुमरे यांना भेटल्यानंतर एक लक्षात येतं की काम घरीच काम. कारण अनिलजी घुमरे पाटील यांचा विश्वास कामावर आहे, दामावर नाही. कारण दाम असेल असेल नसेल
परंतु माणसाचं काम असलं पाहिजे. कारण ईश्वर जर काय विचारत असेल तर तुमचं काम विचारतो, म्हणजेच तुमचं कर्म विचारतो. आणि कर्म आणि आपलं कर्म ते चांगलं व्हावं ही भावना उडी बाळगून पहिल्यापासून एकनिष्ठपणे कामं करणारे अगदी विनायकरावजी मेटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ते सांगतायत की मला बाकी काही दिसत नाही, मला फक्त माझा नेता दिसतो आणि जर मला काय ऐकू येत असेल तर माझ्या नेत्याचा आदेश, माझा नेता दिसतो आणि नेत्याचा आदेश मला ऐकू येतो, एवढंच माझं आयुष्य आहे. आणि यानंतर साहेब सांगतील त्यानुसार या ठिकाणी आमचं काम असेल, आमची पुढची रणनीती असेल. आणि निश्चितपणे येणारी प्रत्येक निवडणूक या नंतरच्या काळामध्ये प्रत्येक निवडणुकीचा रणसंग्राम शिवसंग्रामने जिंकलेला असेल आणि त्यासाठी आम्ही मावळे आणि सैनिक सज्ज आहोत. निश्चितपणे या ठिकाणी अनिलजी भुमरे पाटील यांची मुलाखत आपणास आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये.